उद्या आपण नवीन टॉपिक चालू करत आहोत, तो म्हणजे लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर अँड फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. ठीक आहे, द मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन इन द चॅप्टर लाईन. ठीक आहे, अँड लास्ट टॉपिक ऑफ द लाईन. ठीक, तर हा सर्वात पहिले लक्षात ठेवायचा आहे आणि तुम्हाला बुकामध्ये लिहायचा आहे. ठीक आहे, गुड मॉर्निंग. तर आज आपण नवीन टॉपिक चालू करत आहोत, तो म्हणजे लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स अँड फूट ऑफ coordinate of the perpendicular. That means the length of the first is the length of the perpendicular. Length of the perpendicular means that is, suppose this is the horizontal line is given and the horizontal line and one line is vertical and this vertical line is perpendicular to the horizontal line. ठीक आहे, म्हणजे आपल्या क्वेश्चन ऑफ द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर म्हणजे जे परपेंडिक्युलर लाइन, सपोज दिस इज द AB इज अ परपेंडिक्युलर टू द CD. ठीक आहे, म्हणजे आपल्याला फाइंड काय करायचं, लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स. म्हणजे आपल्याला फाइंड काय करायचं, लेंथ ऑफ परपेंडिक्युलर मीन्स कोण झाला, AB इज परपेंडिक्युलर. दिस इज द फाइंड आउट द AB अँड सेकंड काय, द फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. फूट म्हणजे तड, म्हणजे फूट ऑफ कोऑर्डिनेट, जो कोऑर्डिनेट तडाले आहे, कोणाचे तडाले आहे, परपेंडिक्युलर. मग याच्यामध्ये कोण परपेंडिक्युलर, AB इज अ परपेंडिक्युलर, देअरफॉर B इज अ फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. दॅट मीन्स आपल्याला सेकंड, फर्स्ट म्हणजे आपल्याला AB इज फाइंड आउट करायचं, लेंथ ऑफ AB इज फाइंड आउट, लेंथ ऑफ AB फाइंड आउट करायचं आहे अँड सेकंड इज फाइंड आउट काय करायचं आहे, B कोऑर्डिनेट ऑफ B आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, दिस इज द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर अँड दिस इज द फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. तर हा आपल्याला बेसिक लक्षात ठेवा. म्हणजे सर्वात पहिले लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणला, म्हणजे त्याच्या अर्थ परपेंडिक्युलर काढण्यासाठी आपल्याला हॉरिझॉन्टल लाईन पाहिजे. तर हॉरिझॉन्टल लाईन परपेंडिक्युलर म्हणजे इथं किती लाईन झाले, आपल्याकडे दोन लाईन झाले. एक इज अ वर्टिकल, सेकंड इज अ हॉरिझॉन्टल. तुम्ही फर्स्ट इज अ हॉरिझॉन्टल घेऊ शकता, सेकंड इज अ वर्टिकल, काही फरक पडणार नाही त्यात. देन आपल्याला फाइंड करायचं लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर, दॅट इज AB इज अ परपेंडिक्युलर टू CD. AB इज परपेंडिक्युलर टू CD, दॅट इज आपल्याला फाइंड काय करायचं आहे, AB आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. अँड सेकंड फूट म्हणजे तड ऑफ कोऑर्डिनेट, तडाले जो कोऑर्डिनेट आहे तो कोणाच्या तडाचा, परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर कोण आहे तर AB इज परपेंडिक्युलर, दॅट इज आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे, B फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, तर दिस इज द बेसिस explanation of a topic, this topic. Then first question आपण तर स्टार्ट करू. the question number 1. ठीक, क्वेश्चन नंबर 1 क्वेश्चन आहे आपल्याला, फाइंड द लेंथ ऑफ परपेंडिक्युलर फ्रॉम, म्हणजे फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम दिस वन पॉइंट इज गिवन टू द लाईन. म्हणजे याचा अर्थ जे लेंथ आपल्याला फाइंड करायचं आहे, कोणते लेंथ फाइंड करायचं आहे, परपेंडिक्युलर लेंथ फाइंड करायचं आहे. त्याच्या पॉईंट जो परपेंडिक्युलर लाईन जे ड्रॉ करतो आपण, कोणत्या पॉईंटपासून ड्रॉ करतो, 2 - 3 1 या पॉईंटपासून ड्रॉ करतो आणि ते लाईन परपेंडिक्युलर कोणाला आहे, दिस लाईनला परपेंडिक्युलर. म्हणजे दिस इज द हॉरिझॉन्टल लाईन अँड दिस इज द वर्टिकल लाईन. दॅट मीन्स सपोज दिस पॉईंट इज गिवन, दिस पॉईंट इज गिवन, या पॉईंटपासून काय होतं, एक लाईन परपेंडिक्युलर येत आहे, म्हणजे वर्टिकल लाईन ड्रॉ करू आणि हे परपेंडिक्युलर लाईन कोणाला राहणार, हॉरिझॉन्टल लाईनले. तिथं आपण हॉरिझॉन्टल लाईन काढू. सपोज दिस पॉईंट इज गिवन, सपोज दिस इज द ए पॉईंट काय दिलं आपल्याला, 2 - 3 1. क्वेश्चन म्हणला इथं ऑलरेडी आपल्याला की फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम 2 - 3 1. म्हणजे आपल्याला लेंथ जे काढायचं आहे, कोणत्याची लेंथ काढायची आहे, परपेंडिक्युलरची जे लेंथ काढायचं आहे, हे परपेंडिक्युलरची लेंथ कोणत्या पॉईंटपासून ड्रॉ करतो आपण, 2 - 3 1. म्हणजे आपण सपोज ए इज अ पॉईंट आणि तिथून आपण एक लाईन ड्रॉ करतो आणि ते लाईन कोणती आहे, परपेंडिक्युलर आहे. आणि ते परपेंडिक्युलर लाईन कोणत्या लाईनला परपेंडिक्युलर आहे, x + 1/2 इज इक्वल टू y - 3/3 इज इक्वल टू z + 2/-1. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ वर्टिकल लाईन आपल्याला फाइंड करायचं आहे आणि हॉरिझॉन्टल लाईन कोणती दिली आहे, दिस हॉरिझॉन्टल लाईन इज गिवन. ठीक, देन आता हा वर्टिकल लाईन आहे, पण लाईन कोणती असो त्या लाईनला मिनिमम पॉईंट किती पाहिजे, आपल्याला किती पाहिजे, 2 पाहिजे. तर आपला एक पॉईंट दिला आहे, मग याच्यावरला दुसरा पॉईंट कोणता, हा राहणार. हा पॉईंट दिला आहे का नाही, तर आपण हा काय घेतला, B. मग आता B पॉईंट आपल्याला माहीत आहे का, नाही. म्हणजे आपल्या याच्यात सर्वात पहिले जर क्वेश्चन म्हणत आहे की फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर, लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर झाला AB. जर आपल्याला AB काढायचा असेल तर A माहीत आहे, B माहीत आहे का आपल्याला, नाही तर A B सर्वात पहिले B फाइंड करावं लागेल. मग B फाइंड करा. मग B मीन्स कोण, व्हॉट इज द मिनिंग ऑफ, व्हॉट इज द नॉमिनेशन ऑफ B. B मीन्स काय होत आहे, आपण सांगितलं B मीन्स काय, B इज अ फूट ऑफ द परपेंडिक्युलर.
फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ परपेंडिक्युलर. म्हणजे याचा अर्थ आपल्याला या एकाच क्वेश्चनमध्ये दोन्ही क्वेश्चन मिळत आहे. म्हणजे आपल्याला लेंथ पण काढायचं आहे आणि फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ परपेंडिक्युलर काढायचं आहे. मग सर्वात पहिले लेंथ काढू, कोऑर्डिनेट काढू. सर्वात पहिलं काय काढा, लेंथ जर काढायचं आहे, लेंथ कोणती आहे परपेंडिक्युलरची, ए बी. जर ए बी काढायचं असेल तर आपल्याला सर्वात पहिलं काय काढावं लागेल, बी. आणि बी इज अ कोऑर्डिनेट फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ परपेंडिक्युलर. सर्वात पहिलं बी काढू. तर सर्वात पहिलं आपण इथे घेऊ, सपोज स्टार्टिंग घेऊ, लेट first point is given, the a 2 minus 3 1, this is the first point. हा घेतला आपण सपोज x1 y1 z1, this is the first point. सेकंड आपण घेतो अगेन लेट b. b आता आपल्याला माहिती आहे का, नाही, तर आपण याला घेऊ सपोज. आणि b इज अ कोऑर्डिनेट आणि कोऑर्डिनेट मध्ये कोण राहते, ऑलवेज कोण राहते, x राहते, y राहते आणि z राहते. b द काय आहे तो, फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर लाईन. जे लाईन परपेंडिक्युलर आहे त्याचा हा बी काय फूट आहे. ठीक आहे. मग आपल्याला बी आपल्याला फाइंड करायचं आहे. मग बी फाइंड करण्यासाठी आपल्याला सर्वात कोणता फॉर्म दिला आहे पहा, आपल्याला कोणता फॉर्म दिला आहे, कार्टेशियन फॉर्म दिला. आपण ते लिहू, द गिवन कार्टेशियन फॉर्म इज काय, x plus 1 upon 2 is equal to y minus 3 upon 3 is equal to z plus 2 upon minus 1 is equal to, सपोज आपण इथे घेऊ k, बिकॉज k इज अ कॉन्स्टंट. ठीक, इक्वल टू के आपण घेऊ शकतो. हा के प्रत्येकाला काय होणार, सेपरेट करायचं, इज इक्वल टू आहे, तर के प्रत्येकाला सेपरेट करतो. x plus 1 upon किती 2 इज इक्वल टू काय होणार, हा के. y minus 3 upon 3 इज इक्वल टू काय होणार, के. z plus 2 upon minus 1 इज इक्वल टू काय होणार, के. ठीक, देन फाइंड आउट. आपल्याला काय पाहिजे, बी पाहिजे. आणि बी मध्ये कोण आहे, एक्स वाय झेड. तिथे एक्स दिसत आहे, वाय दिसत आहे, झेड दिसत आहे. तर हा 2 सबला डिवाइड, इथला मल्टिप्लाय, म्हणजे हा करायला x plus 1 इज इक्वल टू किती होणार, 2k. इथं y minus 3 इज इक्वल टू किती होणार, 3k. इथे z plus 2 इज इक्वल टू किती होणार, मायनस के. देन आपल्याला एक्स वाय झेड काढायचं, तर हा प्लस 1 केला मायनस 1, तर x इज इक्वल टू 2k मायनस 1, y इज इक्वल टू 3k प्लस 3, z इज इक्वल टू मायनस के मायनस 2. ठीक आहे. म्हणजे आपल्याला काय मिळाला, x मिळाला, y मिळाला आणि z मिळाला. मग x y z मीन्स कोणतं कोऑर्डिनेट मिळाला आपल्याला, b. देअरफॉर b ब्रॅकेट x, y, z, दॅट मीन्स x म्हणजे कोण आहे, 2k मायनस 1, y कोण आहे, 3k प्लस 3, z किती आहे, मायनस के मायनस 2. ठीक आहे. हा झाला आपल्याला सेकंड कोऑर्डिनेट. म्हणजेच आपण याला काय घेऊ शकतो, तर x2 y2 z2. ठीक आहे. म्हणजे आपल्याला ए पॉईंट माहीत आहे, एला आपण घेतला x1 y1 z1. सेकंड पॉईंट कोणता आहे, बी साठी आपण सर्वात पहिलं काय घेतलं होतं, एक्स वाय झेड विथ द फूट ऑफ द कोऑर्डिनेट ऑफ परपेंडिक्युलर. त्यानुसार हा एक्स वाय झेड कुठून काढायचा, कोणत्या फॉर्मवरून काढायचा, सेकंड लाईनवरून. कारण हा जो बी आहे हा कोणत्या पॉईंट कोणत्या फूट तर कोणाचा आहे, परपेंडिक्युलरचा आहे. कोणत्या लाईनवर आहे, हॉरिझॉन्टल लाईनवर. म्हणजे जे लाईन ज्याच्यावर जे लाईन परपेंडिक्युलर त्या लाईनवर आहे. तर ही लाईन आपल्याला कोणती दिली आहे, हा कार्टेशियन फॉर्म देतो, त्याच्यावर आपण तो फाइंड आउट करत आहोत. त्यामुळे आपल्याला मिळाला बी मिळाला. आता आपल्याला फाइंड काय करायचं, लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. म्हणजे आपण सर्वात पहिलं फाइंड कोणतं करून, ए बी. मग ए बी काढायचं आहे आपल्याला, लेंथ ऑफ ए बी काढून घेऊ आपण सर्वात पहिलं. पण ए बी काढायचं आहे तर आपल्याला हे माहीत, सर्वात पहिलं माहीत पाहिजे लेंथ ऑफ ए बी साठी ए पण माहीत पाहिजे आणि बी पण माहीत पाहिजे. बी माहीत झाला पण पर्टिक्युलर व्हॅल्यू माहीत झाली का नाही, हे दिसतं कॉन्स्टंट व्हॅल्यू. आपल्याला अजून के ची व्हॅल्यू फाइंड करावं लागणार. मग के ची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी मग आपण सर्वात नेक्स्ट स्टेप घेऊ. आपण आता कोणती लाईन म्हटला, ए बी. तर आता आपण नेक्स्ट स्टेप घेऊ. नेक्स्ट स्टेप काय घेऊ, द डायरेक्शन रेशो ऑफ कोणती लाईन झाली, ए बी. ए बी सी घेऊ. तर नेक्स्ट डायरेक्शन रेशो ऑफ ए बी. मग डायरेक्शन रेशो ऑफ ए बी, डायरेक्शन रेशो कसं फाइंड करतो आपण, सबसे पहिले आपण घेऊ A1 इज इक्वल टू काय होते आपला, x2 मायनस x1 इज इक्वल टू. तसंच B1 इज इक्वल टू काय होते, y2 मायनस y1 इज इक्वल टू. आणि C1 इज इक्वल टू काय होते, Z2 मायनस Z1 इज इक्वल टू. चला सर्वात पहिलं x2 किती आहे आपल्याकडे पहा,
x2 किती आहे आपल्याकडे, x2 आहे 2k मायनस 1, x1 किती आहे 2, 2k मायनस 1, 2k मायनस 1, 2k मायनस 1 मायनस 2. ठीक आहे, सॉल्व करायला तर हा किती आला 2k मायनस 3, मायनस 1 मायनस 2 किती होते मायनस 3. ठीक आहे, त्यानंतर y2 किती आहे आपल्याकडे, y2 आहे 3k प्लस 3 आणि y1 किती आहे मायनस 3, 3k प्लस 3 मायनस मायनस साइन चेंज करून ब्रॅकेट देऊन काय मायनस 3. दॅट मीन्स हा किती आला 3k प्लस 3 मायनस इंटू मायनस प्लस 3 म्हणजे किती आला 3k प्लस 6. ठीक आहे, हा झाला आपल्याला दुसरा, तो मिळाला आपल्याला 3k प्लस 6. नंतर C1 म्हणजे काय होतं Z2 मायनस Z1, Z2 किती आहे आपल्याला मायनस k मायनस 2 आणि Z1 किती आहे 1 मायनस k आणि किती आहे मायनस 2 मधात मायनस आणि Z1 किती आहे 1. दॅट मीन्स किती आला मायनस k मायनस 2 मायनस 1 मायनस 2 मायनस 1 किती होते मायनस 3. ठीक आहे, तर हा झाला आपल्याला मिळाला A1 B1 आणि C1. पण याच्यावर आपल्याला के फाइंड करायचा आहे. आता हा मिळाला A1 B1 C1. आता आपल्याला काय माहीत झाला आहे, क्वेश्चन काय म्हणते आपल्याला फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. म्हणजे इथे एक कंडिशन गिवन आहे आपल्याकडं, हे काय आहे परपेंडिक्युलर. आणि व्हॉट इज द कंडिशन ऑफ परपेंडिक्युलर, परपेंडिक्युलरसाठी आपल्याला कंडिशन आहे व्हॉट इज द विच फॉर्म्युला इज यूज. आपल्याकडे 3 कंडिशन होते, आपण 3 कंडिशन शिकलो या प्रिव्हियस चॅप्टरमध्ये पण शिकलो आणि या चॅप्टरमध्ये पण शिकलो. 3 कंडिशन शिकलो आपण, पॅरलल, परपेंडिक्युलर आणि इन्क्लाइन. पॅरलल जर राहिला तर पॅरललसाठी आपण काय घेतो, कोणता फॉर्म्युला, पॅरलल इज अ कॅटेगरी ऑफ कोलिनियर. आपण कोलिनियरमध्ये टाकतो त्याच्यामध्ये आपण फॉर्म्युला कोणता घेतो A1/A2 इज इक्वल टू B1/B2 इज इक्वल टू C1/C2. अँड परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला कोणता घेतो, परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला घेतो आपण A1/A2 प्लस B1/B2 प्लस C1/C2 इज इक्वल टू किती 0. आणि इन्क्लाइन राहिला त्यासाठी फॉर्म्युला काय घेतो cos θ इज इक्वल टू मोड ऑफ A1/A2 प्लस B1/B2 प्लस C1/C2 अपॉन अंडर रूट A1² प्लस B1² प्लस C1² इंटू अंडर रूट A2² प्लस B2² प्लस C2². ठीक आहे, म्हणजे त्यानुसार आपण त्याला सॉल्व आउट करतो. तर आता इथं कंडिशन कोणती, याला पॅरलल आहे का नाही, परपेंडिक्युलर आहे. मग परपेंडिक्युलर आहे म्हणजे त्याच्यात आपण इथं कोणता फॉर्म्युला अप्लाय करणार करू शकतो, आपण आपला फॉर्म्युला कोणता अप्लाय करू शकतो A1/A2 प्लस B1/B2 प्लस C1/C2 इक्वल टू 0. आता A1 B1 C1 मिळाला, A2 B2 C2 मिळाला का नाही. आता A1 B1 C1 जो मिळाला हा कोणत्या लाईनवरून मिळाला आपल्याला, AB वरून मिळाला. AB वरून मिळाला आपल्याला A1 B1 C1. आता A2 B2 C2 कोणत्या लाईनवरून मिळणार, सेकंड लाईनवरून मिळणार. मग सेकंड लाईन कोणती आहे आपल्याला हॉरिझॉन्टल. मग हॉरिझॉन्टल लाईनसाठी ते कोणती दिली आहे आपल्याला, कोणता फॉर्म दिला आहे कार्टेशियन फॉर्म दिला आहे. मग कार्टेशियन फॉर्म दिला मग त्याच्यावर आपल्याला काय मिळणार सेकंड डायरेक्शन रेशो मिळणार. म्हणजे आपण इथे लिहू शकतो. देन अगेन इथे लिहू आपण द गिवन कार्टेशियन फॉर्म इज, काय गिवन कार्टेशियन फॉर्म काय आपल्याकडे x प्लस 1/2 इज इक्वल टू y मायनस 3/3 इज इक्वल टू z प्लस 2/-1. हा कार्टेशियन फॉर्म आहे आपल्याला. याला आपण करून कंपेअरिंग विथ CW मिनरला तुम्हाला पूर्ण स्पेलिंग लिहायचं आहे. कंपेअरिंग विथ कोणाला कंपेअर करून आपण x मायनस x1 आपण इथं काय घेऊ, आता आपण A2 घेऊ कारण A1 B1 C1 ऑलरेडी मिळाला आहे आपल्याला, तर आपण इथं घेऊ A2 इज इक्वल टू y मायनस y1 आपण इथं काय घेऊ मग आता B2, इथं z मायनस z1 आपण इथं काय घेऊ आपण C2 काय घ्यायचं इथं C2. मग त्यानुसार A2 किती आला बोला बरोबर 2, B2 किती मिळाला 3, C2 किती मिळाला -1. ठीक, बट आपल्याला एक कन्फर्म माहीत झाला आता तर आपल्याला A1 B1 C1 पण मिळाला, A2 B2 C2 पण मिळाला. त्यानंतर हे पण माहीत झालं आपल्याला की आपल्याकडे जे 2 लाईन आहे कशा कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, परपेंडिक्युलर लाईन आहे. म्हणजे आपण इथे लिहू द लाईन इज परपेंडिक्युलर. लाईन जर परपेंडिक्युलर तर कोणता फॉर्म्युला आपण यूज करतो, A1 A2 प्लस
B1 B2 प्लस C1 C2 इज इक्वल टू किती 0. हा फॉर्म्युला आपण यूज करतो. ठीक आहे. आता व्हॅल्यू पुटअप करा. A1 किती आहे आपल्याकडे 2k मायनस 3 इंटू A2 किती आहे आपल्याकडे A2 आहे आपल्याकडे 2 प्लस B1 किती आहे 2k प्लस 6 इंटू B2 किती आहे आपल्याकडे 3 प्लस C1 किती आहे मायनस k मायनस 3 इंटू C2 किती आहे आपल्याकडे मायनस 1 इक्वल टू किती 0. ठीक आहे. चला मल्टिप्लाय करा. 2 इंटू 2k 4k मायनस 3 दूने 6 प्लस 3 ने मल्टिप्लाय 3 इंटू 3 9k प्लस 6 3 18 मायनस 1 ने मल्टिप्लाय करा मायनस इंटू मायनस प्लस म्हणजे k 1 इंटू k मायनस इंटू मायनस प्लस 3 1 3 इक्वल टू किती 0. 4k प्लस 9k प्लस k 4k प्लस 9k किती होते 13k प्लस k किती होते 14k. नंतर मायनस 6 प्लस 18 म्हणजे 12 प्लस 3 15 कोणता प्लस 15 इक्वल टू किती 0. हा प्लस या दोघांची ॲडिशन होते का नाही याची ॲडिशन होणार नाही. तर हा प्लस इकाल्यावर मायनस तर 14k इज इक्वल टू मायनस 15 14 मल्टिप्लाय केल्यावर डिवाइड दॅट इज द k इज इक्वल टू मायनस 15 अपॉन किती आला 14. दॅट मीन्स केची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली केची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 15 मायनस 15 अपॉन 14. आता के मिळाला. आता आपल्याला के मिळाल्यानंतर कोणतं कॉर्डिनेट काढायचं आहे बी कॉर्डिनेट काढायचं आहे. तर आपल्याकडे बी कॉर्डिनेट दिला आहे बी कॉर्डिनेट दिला आहे. काय बी कॉर्डिनेट आपल्याकडे x2 किती आहे आपल्याकडं 2k मायनस 1 कॉमा नंतर बी y2 किती आहे 3k प्लस 3 कॉमा z2 किती आहे मायनस k मायनस 2. ठीक आहे इज इक्वल टू चला सॉल्व करू आपण याला. आता 2 इंटू के किती आहे आपल्याकडं मायनस 15 अपॉन 14 मायनस किती 1 कॉमा 3k 3 इंटू के किती आहे मायनस 15 अपॉन 14 प्लस 3 कॉमा मायनस इंटू के किती आहे मायनस 15 अपॉन 14 मायनस 2. ठीक आहे. प्लस इंटू मायनस किती होतं आहे आपल्याकडे हा जर इथं मायनस 2चा भाग दिला तर आपला स्मॉल होऊ शकते. तर 2चा भाग देऊन तो आपण इथं 2चा भाग दिला किती आला हा 15 अपॉन किती 7. ठीक आहे 15 अपॉन 7 मायनस किती आहे 1 कॉमा प्लस इंटू मायनस इथं पण तेच. आता इथं 3चा भाग झाला नाही म्हणजे 15 3 45 अपॉन किती 14 प्लस किती 3 मायनस इंटू मायनस प्लस म्हणजे हा किती झाला 15 अपॉन 14 मायनस 2. ठीक आहे. सॉल्व करू याला क्रॉस करू. आता मायनस 15 इंटू 1 मायनस 15 मायनस 7 अपॉन किती 7. ठीक आहे कॉमा इथं भी क्रॉस करू मायनस 45 इंटू 1 मायनस 45 प्लस 14 3 42 अपॉन किती 14 कॉमा इथं 15 1 15 मायनस 14 दूने 28 अपॉन 14. सॉल्व करायला सॉल्व करू. मायनस 15 मायनस 7 किती आला मायनस 22 अपॉन किती 7 कॉमा मायनस 45 प्लस 42 किती आला मायनस 3 अपॉन 14 कॉमा 15 मायनस 28 किती आला किती आहे मायनस 13 अपॉन किती 14. ठीक आहे. हा होईल कोणता कॉर्डिनेट सेकंड होता आपला x2 y2 z2. ठीक आहे हा झाला आपल्याला x2 y2 आणि z2.
आता आपल्याला काय पाहिजे फाइंड करायचं आहे लेंथ ऑफ द कोऑर्डिनेट, लेंथ ऑफ कोऑर्डिनेट, लेंथ ऑफ परपेंडिकुलर, लेंथ ऑफ परपेंडिकुलर काढायचं तर लेंथ ऑफ परपेंडिकुलर कोण आहे ए बी, दिस इज द लेंथ ऑफ ए बी. तर व्हॉट इज द डिस्टन्स फॉर्म्युला, डिस्टन्स फॉर्म्युला काय आपल्याकडे, डिस्टन्स फॉर्म्युला आपण सांगितला लेंथ ऑफ डिस्टन्स फॉर्म्युला किंवा डिस्टन्स फॉर्म्युलाचं आपल्याकडे डिस्टन्स फॉर्म्युला आहे अंडर रूट x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square plus z2 minus z1 whole square. दिस इज द डिस्टन्स फॉर्म्युला. म्हणजे आपल्याला इथं डिस्टन्स काढायचा आहे तर कोणता डिस्टन्स काढायचा ए बी मध्ये परपेंडिकुलर असो किंवा हॉरिझॉन्टल असो, आपल्याला फक्त लेंथ एक काढायचा आहे. तर लेंथ ऑफ ए बी दॅट इज द फॉर्म्युला होणार इथं अंडर रूट x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square plus z2 minus z1 whole square. What is the formula? आपल्याला व्हॅल्यू पुट अप करू इथं x2 किती आहे आपल्याकडं -22/7 मायनस x1 किती होता जो आपल्याला पॉईंट गिवन दिला आहे तो किती आहे 2 त्या होल स्क्वेअर प्लस y2 किती आहे आपल्याकडं -3/14 मायनस y1 किती आहे -3 म्हणजे जिथे मायनस काय करणार +3 त्याच्या होल स्क्वेअर प्लस z2 किती आहे आपल्याकडं z2 आहे -13/14 मायनस z1 किती आहे आपल्या z1 आहे 1 त्याचा होल स्क्वेअर. ठीक आहे, चला सॉल्व करू आपण याला आता. सॉल्व पहले सबसे पहले क्रॉस मल्टीप्लिकेशन -22 into 1 -22 minus 7 into 2 14 अपॉन किती आला 7 त्याचा होल स्क्वेअर प्लस इधर भी क्रॉस करो -3 into 1 -3 प्लस 14 42 अपॉन किती आला 14 होल स्क्वेअर प्लस -13 into 1 -13 -14 into 1 14 अपॉन 14 त्याचा होल स्क्वेअर. ठीक, त्यानुसार आता आपला पहिले सॉल्व करा -22 -14 किती होता है -22 -14 किती होता है हा -36/7 त्याचा होल स्क्वेअर प्लस -3 + 42 किती होता है 39/14 त्याचा होल स्क्वेअर प्लस हा किती होणार -13 -14 -27/14 त्याचा होल स्क्वेअर. ठीक आहे, सॉल्व आउट करू त्याला आपण आता. निगेटिव्हचा पॉवर इवन नंबर आन्सर काय राहते पॉझिटिव्ह म्हणजे काय आला आपला 36 × 36 तर 36 × 36 चला 6 6 36 3 बाकी आहे 6 3 18 न 3 21 0 6 3 18 1 बाकी आहे 3 3 9 1 10 तर त्याला 6 9 2 1 1296 1296/7 किती होता है 49 प्लस 39 चा स्क्वेअर 39 × 39 39 × 39 9 × 9 81 1 8 बैलेंस 9 3 27 न 8 35 0 9 3 27 2 बाकी 3 3 9 9 2 11 1 परत 5 12 5 1 1521 अपॉन 14 चा स्क्वेअर 196 प्लस 27 चा स्क्वेअर किती होते 729/196. ठीक आहे, आता इथे बेस सेम आणायचं आपल्याला तर 49 किती मल्टिप्लाय करायला लागेल 4 न मल्टिप्लाय करून टाकू इथं म्हणजे बेस सेम येऊन जाते म्हणजे हा किती आला 1296 इंटू किती घेऊ 4 इथं 49 × 4
प्लस 1521 अपॉन 196 प्लस 729 अपॉन 196. दॅट इज डिनॉमिनेटर सेम आला तर किती आला फक्त आता हा 9 चौक 6 चौक 24 2 बाकी 9 चौक 36 न 2 38 3 बाकी 4 दूने 8 8 आणि 3 11 1 बाकी आहे 4 1 4 4 आणि 1 5 प्लस 1521 प्लस 729 कंप्लीट अपॉन 196. ठीक आहे. रूट प्रत्येकाला सेपरेट होणार. त्याचा ॲडिशन जर आपण केला त्या ॲडिशनमध्ये किती आपल्याला अंडर रूट 7 4 पाहून घ्या 4 1 5 5 9 14. ठीक आहे 1 नंतर 8 10 10 न 2 12 12 ने 13. ठीक आहे. म्हणजे किती आलं 7434 अपॉन 196 स्क्वेअर रूट किती होते 14. ठीक आहे. त्या पद्धतीने आपला आन्सर कंप्लीट झाला. ठीक आहे. दिस द फर्स्ट क्वेश्चन. दिस द लेंथ ऑफ ए बी दॅट इज द लेंथ ऑफ परपेंडिक्युलर. लेंथ ऑफ परपेंडिक्युलर दॅट इज द ए बी आपल्याला फाइंड करू शकतो. ठीक. तर हे लक्षात ठेवा तुम्ही. ह्याच्यामध्ये काय करू शकतो जर हा आपण 49 इथं 7 इथं 7 इथं 7 जर आपण इथं हा जो पॉईंट आपण घेतला होता कोणता वाला पॉईंट होता आपल्याला हा वाला पॉईंट इथं आपण 2चा डिवाइड न करता इथं जर 2 × -15 केला असता तर आपला -30 म्हणजे इथं डिवाइडमध्ये 14 आला असता. म्हणजे हे स्टेप आपल्याला करायची हे वाली स्टेप करायची जरूरत नसते आपल्याला. ठीक आहे. म्हणजे हे आपल्यावर डिपेंड आहे का आपण कोणत्या याच्याला सॉल्व करत आहोत ते लक्षात ठेवायचं. हा झाला आपल्याला फर्स्ट क्वेश्चन लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. म्हणजे आपला फर्स्ट जो लास्ट टॉपिक आहे आपल्याला लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर अँड फूट ऑफ परपेंडिक्युलर किंवा फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर. तर एकाच क्वेश्चनमध्ये आपल्याला दोन्ही सॉल्व करायचं आहे. लेंथ ऑफ परपेंडिक्युलर पण आणि फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ परपेंडिक्युलर पण. लेंथ ऑफ परपेंडिक्युलर जर काढायचं असेल तर सर्वात पहिले तुम्हाला फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ परपेंडिक्युलर काढावं लागेल. ठीक आहे. त्या पद्धतीने लक्षात ठेवा. काय केला होता एक रिवाइज करून त्याचा डबल सेपा क्वेश्चन होता फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. लेंथ ऑफ परपेंडिक्युलर फाइंड करायचा आहे जो कुठून ड्रॉ होत आहे 2 - 3 1 पासून ड्रॉ होत आहे टू द लाईन आणि कोणावर परपेंडिक्युलर आहे या लाईनवर परपेंडिक्युलर आहे. तर आपल्याला जो पॉईंट दिला आहे त्याला आपण घेतला सपोज लेट ए. तुम्ही पी पण घेऊ शकता काय पण घेऊ शकतो आपण. लेट ए दिस द फर्स्ट पॉईंट x1 y1 z1 आणि सेकंड पॉईंट आपण घेतला बी दिस द फूट. ठीक आहे. तर आपण घेतलं लेट बी आणि कोऑर्डिनेटमध्ये हमेशा गरम राहते XYZ बी द फूट ऑफ कोऑर्डिनेट ऑफ द परपेंडिक्युलर लाईन. ठीक आहे. मग त्याला आपण घेतो जिथं आपण घेऊ शकतो x2 y2 z2 पण घेऊ शकतो. पण सध्या आपल्याला जो हा फूट आहे हा बी जो पॉईंट हा कोणत्या लाईनवर आहे हॉरिझॉन्टल लाईन. आणि हॉरिझॉन्टल लाईन आपल्याला कोणत्या फॉर्ममध्ये दिलं आहे कार्टेशियन फॉर्ममध्ये. तर आपण कार्टेशियन फॉर्मला कम्पेअर इज इक्वल टू काय घेतला आपण के घेतला. तुम्ही के काय पण घेऊ शकता. मग हा के प्रत्येकाला काय करू सेपरेट केला. आपल्याला XYZ पाहिजे ते XYZ दिसत आहे. हा डिवाइड केला मल्टिप्लाय प्लस केला मायनस. हे स्टेप सॉल्व केला आपण इथं. मग हा झाला आपल्याला द पॉईंट मिळाला बी XYZ इज द x2 y2 z2. पण आपल्या कोऑर्डिनेटमध्ये व्हॅल्यू पाहिजे. इथं कोण काय कॉन्स्टंट पण दिला के दिला म्हणजे आपल्याला सर्वात के फाईंड करावं लागेल. तर के फाईंड करायचं असेल मग आपल्याला के फाईंड करायचं. मग आपल्याला कंडिशन आहे कोणती परपेंडिक्युलरची. आणि परपेंडिक्युलरसाठी फॉर्म्युला कोणता आहे आपल्याकडे. परपेंडिक्युलरसाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे a1 a2 प्लस b1 b2 प्लस c1 c2 इक्वल टू किती 0. हा फॉर्म्युला आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला a1 b1 c1 आणि a2 b2 c2 पाहिजे. आता a1 b1 c1 किंवा abc हे काय डायरेक्शन रेशो आहे. आणि डायरेक्शन रेशो हे हमेशा कशावरून काढतो आपण लाईनवरून काढतो. मग आता 2 डायरेक्शन रेशो पाहिजे. मग लाईन बी किती पाहिजे 2. तर आपल्याला 2 लाईन दिल्या एक वर्टिकल आणि एक हॉरिझॉन्टल. तर वर्टिकल लाईनसाठी आपल्याला पॉईंट ए बी मिळाला होता. तर आपण लिहिला द डायरेक्शन रेशो ऑफ ए बी दिस द a1 b1 c1. the a1 मीन्स काय होतं x2 - x1 b1 मीन्स y2 - y1 c1 मीन्स z2 - z1 तो मिळाला. त्यानंतर अगेन a2 b2 c2 पाहिजे. मग त्यासाठी सेकंड लाईनवरून सेकंड लाईनसाठी कोणता फॉर्म दिला होता कार्टेशियन फॉर्म. तिथून आपण कार्टेशियन फॉर्म घेतला कम्पेअर केला आणि त्यावर मिळाला a2 b2 c2. म्हणून लिहिता द लाईन इज परपेंडिक्युलर. फॉर्म्युला कोणता यूज केला a1 a2 प्लस b1 b2 प्लस c1 c2 इक्वल टू 0. व्हॅल्यू पुटअप करा फाइंड द व्हॅल्यू ऑफ के. आता हा के कुठं होता आपल्याला कोऑर्डिनेटमध्ये कोणता आला फूटवाला. व्हॅल्यू फूट केला सॉल्व केला. ठीक आहे. दिस इज द कोऑर्डिनेट. हा आपल्याला कोऑर्डिनेट मिळाला तो मिळाला. त्यानंतर आपल्याला
फाइंड करायचं लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर नाव काय घेतलं होतं आपण, ए बी. तर तिचं फॉर्म्युला आहे बी. आणि ती कोणता फॉर्म्युला वापरतो, डिस्टन्स फॉर्म्युला. ठीक आहे. बस सॉल्व करा. सॉल्व आउट केलं आणि आन्सर आपल्याला. ठीक आहे. ठीक आहे. तुम्ही इथं युनिट लिहू शकता. युनिट लिहू शकता कारण हा डिस्टन्स आहे. ठीक. तर याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन जो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण टाकू. पहिला क्वेश्चन आहे हा. पहिला क्वेश्चन समजून घ्या आणि त्यानंतर सेकंड क्वेश्चन टाकू. ठीक.